हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत ओरिओ बिस्किटपासून चॉकलेट केक कसा बनवायचा. हा केक बनवण्यासाठी ओव्हन, बटर, इसेन्स आणि व्हिप क्रीम कसलीच गरज पडणार नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यांमध्ये आपण हा केक आज पाहणार आहोत. अगदी बेसिक केकपासून डेकोरेशनपर्यंत या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या घरात कोणाचा बर्थडे, ॲनिव्हर्सरी आणि काहीही सेलिब्रेशन आहे आणि लॉकडाऊनमुळे आपल्याला केकही बाहेर आणता येत नाही, तर हा केक तुम्ही नक्की घरी ट्राय करा. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी सर्व टिप्स सहित. बेक करण्यासाठी आपल्याला कुठली एक जुनी कढाई घ्यायची आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं. स्टँड नसेल तर एक जाळी किंवा वाटी ठेवली तरी चालेल आणि एक झाकण ठेवायचं. कढाई आपल्याला प्रीहीट करून घ्यायची. त्यासाठी आपण कढाई ही गॅसवरती ठेवली आहे. 10 मिनिटासाठी आपल्याला ही कढाई मंद आचेवरती प्रीहीट करून घ्यायची आहे. केक बेक करण्यासाठी आपण एक भांडं घ्यायचं आहे. तुम्ही कुकरचा डबा वापरला तरी चालेल आणि त्यामध्ये तूप टाकून सर्व साईडने पसरून घ्यायचे. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशनेही पसरू शकता. एक गोष्ट लक्षात घ्यायची, जे भांडं तुमच्या कढाईमध्ये व्यवस्थित बसेल तेच भांडं घ्या. आता आपण 50 ग्रॅमचे 4 ओरिओ बिस्किट पॅकेट घेतलेत. बिस्किट बाजारातनं आणताना 2 फ्लेवरमध्ये मिळतात, मिल्क आणि चॉकलेट. तर आपण चॉकलेट बिस्किट आणायचे. बिस्किट पॅकेट फोडून आपल्याला ते तुकडे करून मिक्सरमधनं चांगले असे बारीक करून घ्यायचे. ही बिस्किटची पावडर ही पूर्ण बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही बिस्किटमधली चॉकलेट क्रीम बाहेर काढून ती दुधामध्ये मिक्स करून चांगली अशी शिजवून त्याचंही डेकोरेशन तुम्ही वापरू शकता. चारही बिस्किट पॅकेटचे आपल्याला बॅचेसमध्ये पावडर बनवून घ्यायची आहे आणि ही बिस्किटची पावडर आपल्याला चाळणीच्या सहाय्याने चाळून घ्यायची, जेणेकरून यामध्ये मोठे तुकडे राहिले असतील ते बाहेर निघतील आणि ते पुन्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. चला तर मग आपली या ठिकाणी बिस्किटची पावडर ही बनवून तयार आहे आणि आता आपण यामध्ये दूध टाकून चांगली अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण मोठा कप अर्धा दूध घेतलं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं आहे. दूध हे थोडं थोडं करून टाकायचं, एकदम जास्त नाही टाकायचं, जेणेकरून ही पेस्ट खूप पातळ नाही झाली पाहिजे. बॅटर हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये लम्स हे राहिले नाही पाहिजे. आपलं केकचं बॅटर हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे. बेकिंग पावडर टाकल्यानंतर त्यावरती 1 चमचा दूध टाकायचं, जेणेकरून ही बेकिंग पावडर ॲक्टिवेट होईल. बेकिंग पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे बॅटर खूप जास्त मिक्स नाही करायचे, फक्त बेकिंग पावडर सर्व बॅटरमध्ये मिक्स होईल एवढंच हलवायचं. केकचं बॅटर हे तयार आहे आणि आता आपण हे बॅटर तूप लावलेल्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे. भांडं हे चांगलं असं टॅप करायचे, जेणेकरून यामध्ये जे काही बबल्स असतील ते निघून जातील. आपली कढाई ही 10 मिनिट चांगली अशी प्रीहीट झालेली आहे आणि आता आपण यामध्ये हे केकचं भांडं यामध्ये ठेवून केक बेक करणार आहोत. भांडं ठेवताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण की कढाई खूप गरम असणार आहे. कण ठेवून केक साधारणतः 25 ते 30 मिनिट बेक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो ठेवायची आहे. चला तर मग 25 मिनिट झालेले आहे आणि आता आपण चेक करणार आहोत केक बेक झाला आहे की नाही. बेकिंगचा टायमिंग तुमच्या गॅसवर डिपेंड आहे, थोडासा कमी जास्त लागू शकतो. आता टूथपिकच्या सहाय्याने आपण चेक करणार आहोत केक बेक झाला आहे की नाही. या ठिकाणी टूथपिक ही आपली क्लीन निघाली, म्हणजे केक हा चांगला असा बेक झाला आहे. केक हा आता कढाईच्या बाहेर काढून असा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. आपला केक हा पूर्णतः थंड झालेला आहे आणि आता आपण एका सुरीच्या सहाय्याने सर्व साईडने कडा लूज करून घ्यायच्यात आणि हा केक एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे.
वाव, तुम्ही बघू शकता ओरिओ बिस्किटपासून बनवलेला स्पॉन्जी चॉकलेट केक तयार आहे. आता आपण केकला वरनं चॉकलेट लेअर लावण्यासाठी चॉकलेट गनाश बनवणार आहोत. त्यासाठी मी 4 चमचे पिठी साखर घेतली आहे आणि 2 चमचे कोको पावडर टाकायची आहे आणि अर्धा कप पाणी टाकून साधारणतः 10 मिनिट मंद आचेवरती आपल्याला हे ढवळत चांगलं असं घट्ट बनवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कोको पावडर नसेल तर 2 डेअरी मिल्क घ्यायच्या आणि त्यामध्ये 4-5 चमचे दूध टाकायचं आणि चॉकलेट गनाश बनवायचा. साईडला आपलं चॉकलेट गनाश बनते तोपर्यंत आपण शुगर सिरप बनवून घेऊया. 2 चमचे पाणी आणि 1 चमचा पिठी साखर टाकून ते चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. केकला मॉइस्ट बनवण्यासाठी आपण हे शुगर सिरप वापरणार आहोत. 7-8 मिनिटांनंतर आपलं चॉकलेट गनाश हे घट्ट होण्यास सुरुवात होते. थोडंसं घट्ट झाल्यानंतर आपण त्याला एका वाटीमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. केकच्या वरनं लिहिण्यासाठी किंवा डिझाईन बनवण्यासाठी आपण तयार करणार आहोत व्हाईट गनाश. त्यासाठी आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, 2 चमचे पिठी साखर घेतली आहे आणि यामध्ये अर्धा कप दूध टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर आणि पिठी साखर ही दुधामध्ये चांगली मिक्स करून कढईमध्ये टाकली तर यामध्ये गुठळ्या बनणार नाही आणि वरचं डेकोरेशन स्मूथली बनवता येईल. साधारणतः 5 ते 6 मिनिट लागतात आपल्याला हे व्हाईट गनाश बनवण्यासाठी. गॅस हा मंद आचेवरच असावा. तुमच्याकडे जर व्हीप क्रीम असेल तर डायरेक्ट ती वापरू शकता. चला तर मग आपलं हे व्हाईट गनाश हे चांगलं असं घट्ट बनत चाललेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करून याला एका वाटीमध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि ते थंड होण्याची वाट बघायची आहे. केक सजवण्यासाठी आपण जे शुगर सिरप केला होता तो सर्व साईडने केकवरती पसरून घ्यायचा आहे, जेणेकरून केक हा एकदम स्पॉन्जी बनेल. आता आपण बनवलेले चॉकलेट गनाश हे थंड झालेलं आहे आणि आता आपण हे केकच्या वरनं असं पसरून घ्यायचं आहे. गनाशे घट्ट असल्यामुळे तुम्ही सुरीचा वापर करून सर्व साईडने पसरू शकता. आता तुमच्याकडे जे काही डेकोरेशनचं सामान अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्या मनानेही डेकोरेशन करू शकता. या ठिकाणी मी हे स्प्रिंकल्स लावून घेते. तुम्ही ड्रायफ्रूट क्रश करून तेही साईडने लावू शकता. आता आपण केकच्या वरनं लिहिण्यासाठी एक पिशवी कोरडी करून घेतली आणि त्याचे टोक हे कापून घेतलं आणि त्यामध्ये हे व्हाईट गनाश टाकून तुम्ही हवं ते केकवरती लिहू शकता. हॅपी बर्थडे, हॅपी ॲनिव्हर्सरी आणि डिझाईनही करू शकता. हा साधा सोपा केक नक्की ट्राय करा. अशा सिच्युएशनमध्ये बाहेरनं केक आणणं म्हणजे खूप मनात शंका असतात. कसा बनवला असेल, काय बनवला असेल, कुणी बनवला असेल, एवढ्या शंका मनात आणण्यापेक्षा हा सोपा केक घरीच बनवा आणि आनंद घ्या. तर ही होती आजची आपली रेसिपी आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नेहमीच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. थँक्यू.